तुमच्या बाळाला सर्दी खोकला झाला असेल तर काय घरगुती उपचार करता येतील हे आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जेव्हा आपण नवीन पालक असतो तेव्हा आपलं बाळ आजारी पडलं की आपल्याला खूप घाबरायला होतं. बाळांना हमखास होणारा आजार म्हणजे सर्दी आणि खोकला. तर याच सर्दी खोकल्यावरती उपयोगी पडणारे काही घरगुती उपचार मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अर्थातच मी काही डॉक्टर नाही, मी 2 मुलांची आई आहे आणि माझ्या अनुभवातनं मी हे आज शेअर करणार आहे. तुमच्या बाळाचा सर्दी खोकला अगदी अर्ली स्टेजला आहे असं तुम्हाला वाटत असेल तर घरच्या घरी 1-2 दिवस हे घरगुती उपाय तुम्ही करून बघू शकता. नाहीच बरं वाटलं तर निश्चितपणे तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. पहिला घरगुती उपचार आहे तो म्हणजे गरम कापडाने बाळाला शेक देणे. आता यासाठी काय काय लागणार आहे तर आपल्याला लागणारे 2 हात पुसायचे नॅपकिन आणि तवा. तर तवा गॅसवरती छान गरम करून घ्यायचा. त्यानंतर तो तवा घेऊन बाळाच्या जवळ बसायचं आणि तवा जरा लांब सुरक्षित अंतरावरती ठेवायचा. यानंतर नॅपकिनची घडी करून ती तव्यावरती ठेवायची. ती घडी किंवा ते कापड गरम झालं की काढून आधी आपल्या गालाला लावून चेक करायचं. जर आपण त्या कापडाची गरमी आपला गाल सहन करू शकला तर बाळही ते सहन करू शकतो. कारण बाळाची त्वचा खूप नाजूक असते, त्यामुळे डायरेक्ट ते घेऊन बाळाच्या वरती सहसा ठेवायचं नाही, आधी चेक करायचं किती गरम आहे. आणि मग ते कापड बाळाच्या छातीवर, बाळाच्या पाठीवर ठेवून बाळाला शेक द्यायचा. एका नॅपकिनची घडी तव्यावरनं काढली की दुसऱ्या नॅपकिनची घडी तव्यावरती ठेवायची आणि पहिल्या घडीने बाळाला शेक द्यायचा. मग पहिली घडी काढायची, दुसऱ्या घडीने शेक द्यायचा, पहिली घडी परत तव्यावरती ठेवायची. असं आलटून पालटून करत 2 नॅपकिन्सनी बाळाला शेक द्यायचा तवा गार होईपर्यंत. या उपचारांनी बाळाला खूप आराम पडतो. दुसरा उपाय आहे बाळाला लसणीची माळ घालणं. लसणीच्या पाकळ्या काढायच्या, त्याची सालं सोलून घ्यायची आणि लसणीच्या पाकळ्यांची चक्क एक माळ करायची आणि ती माळ बाळाच्या गळ्यात घालून ठेवायची. लसणीचा वास हा खूप उग्र असतो आणि सर्दी खोकल्यासाठी लसूण ही खूप लाभदायी असते. जेव्हा छोट्या बाळाच्या गळ्यात ती सतत लसणीची माळ राहते तेव्हा त्याचा वास बाळाला सतत येत राहतो आणि बाळाचं नाक मोकळं व्हायला मदत होते. या लसणीच्या पाकळ्या तुम्ही थोड्याशा अधूनमधून खरवडू शकता जेणेकरून त्याचा अजून वास बाळाच्या जवळपास येत राहील. या उपायाने सुद्धा बाळाला खूप वेळेला खूप चांगला आराम पडतो. तिसरा उपाय आहे तो म्हणजे मोहरीच्या तेलाचा मसाज. अर्थात हा उपचार अत्यंत केअरफुली, अत्यंत काळजीपूर्वक करायला पाहिजे. मोहरीचं तेल हे खूप उग्र असतं. काही वेळेला काही बाळांना यांनी रॅश येऊ शकतो. त्यामुळे आधी हे चेक करायचं. तर काय करायचं, मोहरीचं तेल थोडंसं गरम करायचं, लसणीच्या पाकळ्या छान वाटून घ्यायच्या आणि त्या मोहरीच्या तेलात टाकायच्या. ते तेल थोडंसं गरम करून घ्यायचं लसणीच्या पाकळ्या टाकून. नंतर ते तेल गार झालं की थोडंसं तेल घेऊन बाळाच्या पावलांना, नंतर बाळाच्या तळव्यांना यांनी आधी मसाज करून बघायचं. खूपदा जी लहान अगदी न्यूबॉर्न बेबीज असतात म्हणजे 0 to 6 monthsची, त्यांना पावलांना आणि तळव्यांना मसाज करूनच या तेलाने बरं वाटतं. खूपदा काही बाळांना पोटावर, छातीवर मोहरीचं तेल लावलं तर ॲलर्जी याची शक्यता असते. त्यामुळे हे शक्यतो टाळाच. पण पावलाला आणि तळव्याला तुम्ही हा मसाज करू शकता. अगदी थोडंसं 1-2-3 पळ्या तेल घेऊन त्याच्यात लसूण वाटून टाकायची, गरम करायचं ते तेल आणि थंड करून मग त्याचा मसाज तुम्ही करू शकता. या उपायाने सुद्धा सर्दी खोकल्यामध्ये बाळाला खूप चांगला आराम पडतो. चौथा उपाय आहे तो म्हणजे जायफळ उगाळून लावणं. जायफळ हे उष्ण असतं. थोडंसं पाणी घेऊन जायफळ साहण्यावर उगाळून घ्यायचं आणि जसा मगाशी मोहरीच्या तेलाचा मसाज सांगितला त्याचप्रमाणे बाळाच्या पावलांना, बाळाच्या तळव्यांना हे जायफळ उगाळलेलं लावायचं. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे लावल्यानंतर हातापायांना मोजेही घालून टाकायचे. मोहरीचं तेल लावल्यानंतरही हातापायांना मोजे घालून टाकायचे आणि जायफळ उगाळून लावल्यानंतरही हातापायांना मोजे घालून टाकायचे. काही बाळांना मोहरीचं तेल सूट होतं, काही बाळांना जायफळ सूट होते. तुमच्या बाळाला काय सूट होतंय हे तुम्ही चेक करून ठरवू शकता. 5वा उपाय आहे तो म्हणजे बाळाला वाफ देणं. छोट्या बाळांना वाफ दिल्याने खूप पटकन आराम पडतो.
पण वाफ देताना प्रचंड काळजी घ्यायची गरज आहे. कुठेही बाळाला चटका नाही बसला पाहिजे, भाजलं नाही पाहिजे, हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे वाफ तुम्ही कशी देऊ शकता, तर वाफ देण्याचा एक स्टीमर असतो अशा प्रकारचा. तर अशा प्रकारच्या स्टीमरमध्ये तुम्ही पाणी घालून प्लग इन केलं की त्याच्यातनं स्टीम जनरेट होते. या स्टीमरमधून स्टीम देताना किती गरम आहे हे तुम्हाला आधी चेक केलं पाहिजे. पहिल्यांदा स्वतःच्या चेहऱ्यावरती ती स्टीम तुम्ही घेऊन बघा आणि तुम्हाला ती ओके वाटली तर साधारण त्या अंतरावर किंवा त्याच्यापेक्षा थोडं लांबच बाळाला धरा आणि तुम्हाला हे सतत बघत राहिलं पाहिजे की बाळ अनकम्फर्टेबल होत नाहीये ना, स्टीमनी बाळाला त्रास होत नाहीये ना, हे चेक केलं पाहिजे. पण स्टीम देऊनही बाळाचं नाक मोकळं व्हायला खूप मदत होते आणि बाळाची सर्दी कमी व्हायला खूप मदत होते. दुसऱ्या प्रकारे तुम्ही स्टीम देऊ शकता म्हणजे बाथरूम मधला गरम पाण्याचा शॉवर लावायचा आणि खूप गरम पाण्याचा शॉवर लावला की तिथे वाफ जनरेट होते. तर या हवेत जिथे वाफ जनरेट होतीये तिथे बाळाला श्वास घेऊ द्या, ती हवा त्याला ब्रीथ करू द्या, त्याने सुद्धा बाळाचं नाक मोकळं होतं. 6वा उपाय आहे तो म्हणजे स्तनपान. स्तनपान हा निसर्गाचा चमत्कार आहे. स्तनपानातनं बाळाला आपोआपच आईकडून रोगप्रतिकार शक्ती मिळते. त्यामुळे जर बाळ आजारी असेल तर त्याला जास्तीत जास्त स्तनपान द्या. जर तुम्ही फॉर्म्युला मिल्क आणि स्तनपान दोन्ही देत असाल तर बाळाच्या आजारपणाच्या काळात जास्तीत जास्त वेळा स्तनपान द्या. जर बाळाला दूध ओढायला त्रास होत असेल तर दूध पंपच्या साहाय्याने किंवा हाताने काढून बाळाला वाटी चमच्याच्या साहाय्याने द्या. पण आजारपणाच्या काळात जास्तीत जास्त वेळेला स्तनपान द्या, कारण त्यातून बाळाला आपोआपच रोगप्रतिकार शक्ती मिळत असते. त्याचबरोबर बाळाला जर सर्दी झाली असेल तर आईने जर काढे, हळद, दूध अशा प्रकारचा सर्दीसाठी जो आहार उपयोगी असतो तो घेतला तर आपोआपच बाळाला या गोष्टी तुमच्या दुधातनं मिळतात आणि बाळाला रिकव्हर व्हायला मदत होते. 7वा उपाय आहे गरम पाण्याने स्पॉन्ज बाथ. जर आजारी बाळाला आंघोळ घालणं तुम्ही प्रिफर करत नसाल तर गरम पाण्यात कापड बुडवून बाळाला त्यांनी पुसून काढा. याने सुद्धा बाळाचं नाक मोकळं व्हायला आणि त्याची सर्दी मोकळी व्हायला खूप मदत होते. माझ्या 2 मुलांची आई असण्याच्या अनुभवातनं सांगितलेले हे घरगुती उपाय होते ज्याचा मला आतापर्यंत खूप उपयोग झालाय. बाळाच्या पहिल्या काही वर्षांमध्ये बाळाला अनेकदा सर्दी खोकला होतो. आमचे डॉक्टर तर सर्दी खोकल्यासाठी कुठलंही औषध द्यायचे नाही. ते म्हणायचे सर्दी खोकला आहे तर ठीक आहे, त्यांनी बाळाची इम्युनिटी स्ट्रॉंग होते. सो थोडाफार सर्दी खोकला झाला तर घाबरून जायची काही गरज नाही, त्यातनं बाळाची रोगप्रतिकार शक्ती डेव्हलप होणार असते. अर्थातच तुम्हाला काही वाटलं तर निश्चितपणे डॉक्टरांचाच सल्ला हा पहिला घेतला पाहिजे. पण जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या बाळाची सर्दी ही अर्ली स्टेजला आहे तर निश्चितपणे हे घरगुती उपचार करून बघा आणि तुमच्या बाळाला यातनं नक्की आराम मिळेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि असाच वेगवेगळा कंटेंट बघत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब कराल त्याच वेळेला बेल बटनलाही क्लिक करा, म्हणजे मी दरवेळेला व्हिडिओ टाकला की लगेच तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि माझे सगळे व्हिडिओज तुम्हाला बघता येतील. त्याचबरोबर मला कमेंट करून कळवा की तुम्हाला अजून कोणत्या विषयावरती व्हिडिओ बघायला आवडतील. थँक्यू.